मित्रांनो बघू शकताय मी झूम करतोय. फुल एच डी फोटो आहेत. फोटोची क्वालिटी झूम केल्यानंतर फाटत नाही आहे. तर असे डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल एटेक मराठीमध्ये. तर टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल आजच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल नाही. तर मग मित्रांनो वाट कशाची बघताय, लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. तर जरा वेळ न घालवता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनकडे वळूयात. मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. तर मित्रांनो फुल एच डी फोटो डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि ते वॉलपेपर केव असं सर्च करायचं आहे. मित्रांनो मी या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर तिथूनही तुम्ही जाऊ शकताय किंवा तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च करू शकताय. इथे जे पहिलीच जी लिंक आहे म्हणजे जे पहिलंच आहे वॉलपेपर केव त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे आणि सिम्पली ते सर्च वॉलपेपरचं ऑप्शन आलं आहे त्यावरती जाऊन तुम्हाला ज्याची कुणाची किंवा ज्या मूवीमधले पिक्चर हवे आहेत ते तुम्ही ते सर्च करू शकताय. मी ते MS धोनी म्हणून मी तुम्हाला सर्च करून दाखवतो. MS धोनी सर्च केल्यानंतर तुम्हाला काही असा सरफेस बघायला मिळेल. सुशांत सिंग राजपूत, MS धोनी आर्मी असे तर बरेचसे ऑप्शन आले आहेत. तुम्हाला ह्यातलाच एक फोटो डाउनलोड करून दाखवतो. मित्रांनो जो फोटो आपल्याला डाउनलोड करायचा आहे त्या फोटोवरती टच करायचं आपल्याला. हा तुम्ही बघू शकताय MS धोनी पिक्चरमधला फोटो आहे आणि डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डाउनलोड वॉलपेपर जे ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुम्ही खाली बघू शकताय डाउनलोड झालेला आहे आणि बघू शकताय तुम्ही फुल HD क्वालिटी आहे हा फोटो. आणि जर मित्रांनो ह्याच्यापेक्षा चांगली अजून क्वालिटी हवी असेल तर मी तुम्हाला रेमिनी हा जो ॲप आहे हा ॲप मी तुम्हाला सजेस्ट करीन. हा ॲप तुम्ही वापरू शकताय. या ॲपमुळे फोटोची क्वालिटी अजून जास्त सुधारते. तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले जुने व्हिडिओ तुम्ही बघू शकताय.